हरे कृष्णा. सगळ्यांक वेगळे तर्फे नमस्कारू, दंडवत प्रणाम. आणि म्हाका मेळटा लायक केल्ले व्हेरी आणि पुरायशीच्या आसच्या टू कृष्ण आणि देवाल कृष्णाल गुणगान करच्याक हे मेगेल इच्छा. आणि एवरी टाइम आय कम हियर आय एम व्हेरी व्हेरी हॅपी की तुम्ही पुरा इतले डिवोटीज ग्रुप आमचे केले ग्रुपाक आय एम व्हेरी हॅपी टू जॉईन. आता तुम्ही सुरवेज क्लासेस तुम्ही अटेंड केला आसतले अबाउट दिस सोल. सोल म्हळ्यार सोल इज द सोर्स ऑफ कॉन्शियसनेस आणि सम अदर क्वालिटीज ऑफ द सोल. हे दोन विषयारी तुमगेले क्लास कोरून अटेंड कोरून आसका. आत्मा म्हळ्यार सोल मीन्स आत्मा. आता आत्मा विषय म्हळ्यार कसले ताजे गुण कसले हे तुम्ही ऑलरेडी अतगतच आसका की इट इज लायक अ चेतना, इट इज लायक अ कॉन्शियसनेस. आणि जीवनाची ऊर्जा ताजे निमित्त आसता. म्हणजे आमगे शरीरा भितरी चेतना इज बिकॉज ऑफ द आत्मा विच इज देर. जीवाची ऊर्जा आसा, एक एक जीवन शक्ती म्हणटात ताका. आणि दिस आत्मा इज हे भगवानालेची म्हळ्यार भगवंतालेची एक अंश. या एनीथिंग भगवंतालेची अंश असता हे ऊर्जा, दॅट इज द सोल. आणि सुख शांती लायक इट इज अ पार्ट अँड पार्सल ऑफ कृष्णा विच इज कमिंग टू अस. आणि कशी हे शुद्ध आसा, पवित्र आसा, सुख शांती आणि प्रेम दिता. आणि हे पुरे ताजे गुण आसा म्हणून. आणि एक म्हळ्यार आत्माचे एक बुद्धी, मन, स्मरण, इच्छा हे पुरे येता आमकां सोलाल निमित्त. दॅट इज बिकॉज ऑफ द आत्मा. आणि शरीराक एक विंगड मरण म्हळ्यार शरीराक मरण असता आणि आत्मा ही अमर असतात. सो आत्मा इज ऑलवेज इटर्नल. आणि कशी आत्माक मरण ना. आणि हे पुरे तुम्ही कोण घेतला आसतले सुरवेज क्लासान. आणि आज आम्ही एक जीवनाचे एक मस्त इम्पॉर्टंट म्हणजे मस्त महत्वाचे एक प्रश्नावैरी आणि एक संवेदनशील मीन्स इट्स व्हेरी सेन्सिटिव्ह टॉपिक, सेन्सिटिव्ह विषय वैरी आम्ही आजी चर्चा करूया. आणि त्या म्हळ्यार मृत्यू इज डेथ. व्हॉट इज डेथ? सो वी हॅव ऑल रेड भगवद्गीता. तुम्ही पुरे वाजिला ऑलरेडी. भगवद्गीता म्हळ्यार की प्रभुपादान सांगला तांत भितरी की एक मस्त स्पष्ट सांगला की मृत्यू हे जीवनाचे अंत नाही. वी ऑल फील दॅट डेथ इज द फायनल एंड ऑफ लाईफ. बट प्रभुपाद स्टार्ट्स विथ दॅट की मृत्यू इज नॉट और मरण इज नॉट द एंड ऑफ लाईफ. मृत्यू म्हळ्यार शरीराचे बदलाव. सो इट इज रिटन इन द चॅप्टर 2 दॅट इट इज अ चेंज, सिम्पली अ चेंज ऑफ द बॉडी. म्हळ्यार इट इज शरीर सोडून इट इज अ डिफरंट शरीर. सो आत्माचे मुखारची यात्रा स्टार्ट जाता. सो इट इज अ ट्रान्सिशन ऑफ द सोल. आता मी ऐकलींची की सोल इज इटर्नल, सोल इज नेवर डाईज. आणि आयची हे सेशन म्हळ्यार मेन उद्देश म्हळ्यार कसले की मृत्यू कसले मरणाचे भंय येता आसता पुराय जाणांक मनशाक. आणि भगवद्गीता भितरी आमकां कशी हे भंय दूर करच्याक भंया दाखून वैर भगवद्गीता वर्सेस भगवद्गीता शिकवण प्रभुपादा शिकवण कशें आमकां तांत दाखून भायर काडता हे कोण घेवचे आतां आजी ओटूचे आमी प्रयत्न करूया. आय विल मेक दिस स्मॉल अटेम्प्ट टू टेल यू लिटल बिट अबाउट व्हॉट इज डेथ. आता फर्स्ट म्हळ्यार मरण एक सत्य म्हणून आमकां पुरायणा कळ्ळें, एक परिवर्तन म्हणून आमकां पुरायणा कळ्ळें. सो व्हॉट इज इट दॅट शरीर म्हळ्यार इम्पॉर्टंट. हांव खाली पॉइंट्स म्हणटा तुमकां. शरीर म्हळ्यार तात्पुरते. सो वी शूड रिमेंबर दॅट द बॉडी इज टेम्पररी, आत्मा इज परमनंट. आत्मा आमगेले कायमचे आसता. आणि मृत्यू म्हळ्यार एक शरीर सोडून दुसरे शरीराचे प्रवेश करचे. यांचे जीवनाचे सत्य. सो दिस इज द प्रभुपाद सेज एक सत्य आसा आणि एक परिवर्तन आसा. सो दॅट इज व्हॉट इज डेथ. आता ह्या विषयावर चर्चित आहे का. वाय डू वी नीड टू डिस्कस अबाउट दिस. आता मरण हे पुराय जाणांक येता. थोडे जाण वग्गी येता, थोडे जाण लेट येता. मात्र येता हे निश्चित असता. इट्स सर्टन दॅट वी आर गोइंग टू डाय वन डे. आता हे गोतूस आसूनय एवरीबडी नोज वी आर गोइंग टू डाय वन डे. हे गोतस आसूनय ही मृत्यू निश्चित आसूनय जाणाक मृत्यूचे जाण पुरे मृत्यूक भित्ताची. सो इम्पॉर्टंट हे मना दवरका की मृत्यू हे एक परिवर्तन हे ताजे शेवट नाही. सो इट इज नॉट द एंड ऑफ द सोल. आणि आत्मा ही अमर असता आणि शरीर मात्र धूळी जाता. सो इट इज द सोल विच विल गेट गो इन टू द डस्ट.
आणि भगवान कृष्णान स्वतः म्हणला. सो आय जस्ट गिव्ह सम वर्सेस. इट इज भगवद्गीता 2.2 अभितरी इट इज मेन्शन दॅट शरीर मात्र हे तात्पुरते, आत्मा का जन्म आणि मरण ना, आत्मा नित्य शाश्वत आणि कायमच आणि शरीर मात्र आत्मा एक शरीर सोडून दुसरे शरीरांतू प्रवेश करता. सो आय विल नॉट रीड आउट द भगवद्गीता वर्सेस कन्सिडरिंग यू आर ऑलरेडी रीडिंग इट. इट इज भगवद्गीता 2.2 इट इज मेन्शन. आता 2.22 भगवद्गीतान तू तांकां सांगला की आम्ही कशी एक अंगल चेंज करताची. सो जशी एक मनुष्य जुने अंगल काढता आणि नवे घालता, तशीच आमगेल आत्मा जुने देह सोडता आणि नवे देह घेता. So it is said that giving up the old ones and putting on new garments. So the soul accepts new material bodies, giving up the old and the useless ones. आता नेक्स्ट म्हळ्यार कशें जाल्यार दिस सोल कंटिन्युअसली पासेस फ्रॉम वन. नाव आमकां पुराण गोतस की बालपण असता, देन आफ्टर दॅट तरुणपण येता, ताजे नंतर मांतारपण येता आणि शेवटी नवो देह ताका घेवका लागता, द सोल. सो द सोल पासेस थ्रू डिफरंट स्टेजेस, बॉयहूड, यूथ, ओल्ड एज. आणि हे पुराय म्हणजे एक सोबर पर्सन, एक बुद्धिमान मनुष्य हे बदलावणे निमित्त हैराण जायना. म्हणजे ही डजंट गेट वरीड अबाउट दिस. सो ही नोज कि आता इट विल बी द सोल विल द बॉडी विल पास थ्रू यंग, then the tarunpan, that is he will get into old age and then he will be gone to the dust. मात्र शरीर बदलावणे जाल्ल्यारी भंय आमकां येता. सो why do we get scared then? Why do people get scared of death? First is the reason म्हळ्यार अज्ञान. So we don't know. We know that we are going to die, but upon sharira, so they identify themselves with the body. How male कौन, how male soul, very very few people know that there is something called the soul. So agyan is the biggest thing, the knowledge that we are the soul but not, we are the spirit soul but not the material body, that nobody knows. म्हळ्यार आपल्या शरीर अशीची म्हणटाची, they feel we are the body, they identify. Second is very important thing is the आसक्ती. आसक्ती म्हळ्यार अटॅचमेंट, शरीरावयचे अटॅचमेंट, कुटुंबावयर अटॅचमेंट, घर दार, दुड्डू, नाव मान वयर हे पुरे जे आसक्ती. सो दॅट इज द अटॅचमेंट. आय डोंट वॉन्ट टू डाय, आय वॉन्ट टू लिव्ह, आय वॉन्ट टू सी माय ग्रँडचिल्ड्रन, आय वॉन्ट टू सी माय ग्रेट ग्रँडचिल्ड्रन. दिस इज सेकंड रिजन. आता थर्ड रिजन म्हळ्यार नियंत्रणाचे अभाव. म्हळ्यार मृत्यू राबोवच्याक आमकां जायना. सो एनीथिंग दॅट वी कॅनॉट कंट्रोल, आमकां कंट्रोल जायना तें आमकां इट गिव्स अ स्ट्रेस. I can't control it. I don't know when it will come. Ken amgel megel last month at martki, falli martki, per martki. So that stress is there ki niyantran na taj, where control na. So that is the third reason why we get scared of death. Fourth is the anishchit. It is not certain when it is going to happen. So mukar kasa jattala ya gotas asana, tenna that also gives you stress. So control and uncertain, these two things are very very important why people get scared of death. आता शिला प्रभुपाद म्हणटाची की केन्ना मनुष्याक आपणालेची शरीराक ओळखना, मीन्स ही डजंट नो दॅट आय एम नॉट द बॉडी, तेन्ना ताका मृत्यूचे भय निर्माण जाता. सो इट इज व्हेरी व्हेरी इजी. वॉट प्रभुपाद गिव्स इट इन व्हेरी क्लियर वर्ड्स सांगता की वेन ही डज नॉट नो एनी स्पिरिच्युअल बॅकग्राउंड टू हू ही इज, देन देर इज फियर. आता हे आता 2.27 भगवद्गीता अंत भितर क्लियरली बरयला की कोण जीव हुएवर इज बॉर्न, कोण जन्म येता ताका मृत्यू नक्की असा म्हणून. कोणाल मृत्यू पुनर्जन्म म्हळ्यार when he is born he is sure to die and after death there is sure to come take birth again. आता हे पुरे कळले रे. सो इट इज व्हेरी व्हेरी नाईस चॅप्टर. हे सेकंड चॅप्टर इट सेज की हे आमगेल कामाची म्हळ्यार. सो इट इज अवर ड्युटी ऑफ द सोल दॅट ही इज बॉर्न अगेन and it is unavoidable. Yeah, nobody can say that I will be permanently live. Yeah, पुनर्जन्म वापस येतना आमगेल ड्युटी की आम्ही करका. सो वॉट इज आमकां जन्म आयल्यांची पूण आमगे ल्हान आमाच्या पुरे पळोवका तांकां. बट लॅमेंटेशन इज समथिंग विच वी शुड नॉट डू. म्हळ्यार आफ्टर दे डाय वी शुड नो दॅट दे आर स्टील लिव्हिंग समवेअर. They are the soul, they are living somewhere and they are being reborn, and that is pura jana tant vitar dakunu vattachi. Ata again in 2.28 it is mentioned ki janma surveka
सो ऑल क्रिएटेड बीइंग्स अनमॅनिफेस्ट म्हणजे जन्म जावचे सुरवेक आम्ही अदृश्य असतात. वी डोंट नो वेअर वी आर. जन्म जातरी मीन्स आफ्टर अवर जन्म आणि मृत्यू या मध्ये भितर वी आर सीन एज द बॉडी. अँड देन अगेन मृत्यू उपरांत वापस आम्ही अदृश्य जावन अगेन वी गेट इन टू अनदर बॉडी. So all created beings, 2.28 says that all created beings unmanifest in the beginning, manifest in the interim. Born jatachi, then manifest jatachi, and again till they are annihilated. Annihilated means death again. So what is the need of lamentation? When we know that we are again going to come back in another body, then why do we cry for the body? It's very easy said than done. आता एक मेन म्हळ्यार देन हाऊ डू वी डाय. तो अंतकाले च मय एव स्मरणं मुक्त्वा केवलं य प्रयाति स मद्भावं यति नास्ति अत्र सम्यसा. व्हेरी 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 इम्पॉर्टंट वर्स 8.5. हांतू कृष्ण कसं म्हणतं स्वतःची की कोण शांत म्हणजे अंतिम क्षणा भितरी कृष्णाल उडगास करता तांगेल स्मरण करता कृष्णाल स्मरण करता ताका कृष्ण प्राप्ती जाता हांतू भितरी काही संशय ना. सो इट इज 100% that when we quit our body, if we remember Krishna, there is no doubt at all of this. There is no doubt that you attain my nature, that is we go back to him. आता मस्त इजी नाही. पुरा जना कितले वी ऑल आर सो मेनी थॉट्स इन आवर माइंड एंड वी डोंट इवन नो मृत्यू इज अनिश्चित. So how do we remember Krishna when we are dying? For that, constant chanting of the name of the Lord can we continuous chant kartachi. Automatically, maybe it will come on our lips when we die. So again, 8.6, very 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 important shloka. Yam yam vyapi smaran bhavam tyajate anta kevalaram tam tam evanta kaunteya sada tad bhava bhavita. Whatever state one is when one remembers when he quits his body, that state he will attain without fail. म्हळ्यार अंतिम क्षणा भितर मृत्यू वेळारी केल्लो अंतिम विचार. सो द लास्ट थॉट कसं आमगेल मना भितर येता आमी कसं कोणाल स्मरण करताची ताजवेरीची आमगेल्या नेक्स्ट मुखारची जन्म आमकां प्राप्त जाता. सो आय वॉज जस्ट अटेंडिंग वन क्लास तांत भितर म्हणलेलें की कोणेय समबडी रिमेंबर्स की ओ मेगेल तें एक घर थंय आसा म्हणून Mangalore. So then that person is born as a snake in that house. So it's just an analogy ki last, so we have to train ourselves ki आम्ही कशी देवाल नाव घेऊन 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 अंतकाले म्हळ्यार last when we are breathing our last breath, if we remember Krishna, then we will attain him without any fail. आता नेक्स्ट म्हळ्यार winged if you, for example, there is one shloka which is 8.13. tant bitar barela om. If you say om and you think of the Supreme Lord when you are dying, that also is very very good. म्हळ्यार आफ्टर योगा तू मस्त योगा करता जो मनीस ओम उच्चार करून कृष्णाल स्मरण करता शरीर सोडतना तोवय परमधाम पावता. सो ओम इज अ very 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 important and very वर्ड मस्त इम्पॉर्टंट योगा भितरी सिलेबल म्हणटा ताका. सुप्रीम कॉम्बिनेशन ऑफ लेटर्स तांत भितर आसा आणि ओम म्हणू देवाल नाव घेवन देवाक उडगास करून केन्ना आमी आमगेर बॉडी क्विट केले देन ऑल्सो वी विल रीच द स्पिरिच्युअल प्लॅनेट्स. आता अनेक म्हळ्यार आमी मस्त क्लास अटेंड करून आमी आयकल्याची की हे जगत म्हळ्यार इट इज द दुःखालयम. सो दुःखालयम अशाश्वतम. हे 8.15 अंत बरेला की we all know that this is there is so much sorrow in this world. आता तांत भितरी कोण योगी मस्त डिवोशन करून मस्त हे करून मिस हायेस्ट परफेक्शन तांणी देवाल नाव घेवन चॅन्टिंग करून और विथ प्रसाद एंड देन देवाल प्रेयर्स एंड they do lot of सेवा. हे दुःखा जगांतून दाखवून तांकां वापस वयच्याक पडना. दे डोंट हॅव टू कम बॅक. सो दे अटेन द हायेस्ट परफेक्शन. सो योगीज, सो द वन्स हू डू लॉट ऑफ पेनेंट्स, योगीज पुरे डिवोशन इतले करताची तांणी वापस हे टेम्पररी वर्ल्डा भितर वापस येनाची. हे टेम्पररी वर्ल्ड दुःखालयम अशाश्वतम तांणी तांगेले हायेस्ट परफेक्शन पावताची.
just by taking the Lord's name. So again, devotional service म्हणजे भक्ती is the only way. भक्ती एक की आमकां वापस we can go back to the highest, attain the highest perfection. आता हायेस्ट प्लॅनेट ಅದಕ್ಕೂನು ಲೋಯೆಸ್ಟ್ ಪ್ಲಾನೆಟ್ ಮರಿ ಪೂರೈ आमी वापस 8.16 बरेला की फुल मेटेरियल वर्ल्ड या आमगेले भूलोक वयर दकून म्हळ्यार इवन द टॉप मोस्ट टू द लोअर मोस्ट पुराय कडेन दुःख आसा एव्हरीवेअर देर इज दुःख पुराय कडेन बर्थ अँड डेथ जन्म आणि मरण हे पुराय भूलोकार आसाची मात्र देव म्हणटा कृष्ण म्हणटा कि whoever attains एक पटी तू मेगेल वापस यो you will come back, you will never take birth again. So this is again 8.16. So he says कि एक पटी you take my name, you come back to me and I will always ensure that you stay in my dham. So yeah, these are all very very strong verses which tell us about death, birth. What is it? म्हणजे कसं आम्ही सत्य कसं कसं आम्ही कोरता आणि आत्मा कसलाय मृत्यू म्हळ्यार शरीराची बदलावण आहे प्रभुपादान कसं आमकां म्हणलां असं हे पुरे पुरे उडदास केल्यार वी शूड स्टार्ट लिव्हिंग अवर लाईफ टेकिंग द नेम्स ऑफ द लॉर्ड आता जन्म आणि मरण वापस वापस इथं येता सो वाय आय एम गिविंग डिफरंट थॉट्स वापस जन्म वापस मृत्यू वापस जन्म वापस मृत्यू जन्म मृत्यू जरा व्याधी म्हणटाची दुःख दोष न दर्शनम तो हे पुराय दुःखान भरलेलं असल्यार वापस वापस वाय डू वी गो थ्रू दिस अँड हाऊ हांतू दकून कशी भायर येता म्हणून सो वन इज वेन यू डू गुडनेस आता आम्ही भक्ती करता आसाची देवा पांय पडता आसाची प्रसाद दवरता आसाची बुक डिस्ट्रीब्युशन वी आर डुईंग अटेंडिंग यात्रा हे पुरे जाता ऑटोमॅटिकली यू आर इन द मोड ऑफ गुडनेस अलॉंग विथ दॅट तुम्ही पुरे काम करता आसा आम्ही पुरायन काम करता आसाची घरा काम ऑफिसा काम या मात्र बट वी आर ऑल डुईंग इट इन द मोड ऑफ गुडनेस आणि भगवद्गीता पुरे लर्निंग पुरे शिकवण पुरे आम्ही वी आर फॉलोईंग एव्हरीथिंग आता हे मोड ऑफ गुडनेस वेन समबडी डाईज सपोज आम्ही पुऱ्याच्या अंग केला एव्हरीथिंग वी हॅव डन वी आर इन कृष्णा कॉन्शियसनेस अँड आफ्टर दॅट वी डाय we still attain the higher planets, the great sages. Just now we mentioned. So 14.15 says that when one dies in the mode of goodness, he attains the higher planets. Next is the opposite. If we are in the mode of passion, and then again we get into the cycle of birth, death, disease, and old age. सत्व गुण मृत्यू म्हळे उच्च जन्म चांग घरा भितर बॉर्न जावचे या वी गो इन द हायर प्लॅनेट्स रजो गुण मरण म्हळ्यार मनुष्य जन्म आणि तमो गुण म्हळ्यार पॅशन इज नीच जन्म नीच जन्म मीन्स गेटिंग बर्थ इन द एनिमल किंगडम म्हळ्यार आम्ही ह्युमन लाईफ इज द ओनली लाईफ वेअर वी कॅन गो बॅक टू कृष्णा आणि वापस वाईट कर्म करून again we get into that cycle where we may not get to be born in the human life if we are always tamoguna bhitar amgel maran jata with doing no bhakti and no goodness nothing then we get into so 14.15 says that when one dies in the mode of passion he takes birth among those engaged in fruitive activities we are just making fun having non-vegetarian food or we are enjoying life and we die without knowing who is Krishna so that person in the mode of ignorance takes birth in the animal kingdom मस्त सिरियस आसका ह्युमन लाईफ की मस्त इम्पॉर्टंट लाईफ आमकां मेळ्ळा अंतू भितर आमचें आंग कशें करचें कशें आमी गुड असोसिएशन दवरचें डिवोटीज आउट कॉन्स्टंटली तांगेलें असोसिएशन दवरचें ऑल दिस मोड ऑफ पॅशन मोड ऑफ इग्नोरन्स देखून वयर कशें येवचें आनी कशें आमी कृष्णा कॉन्शियसना भितर स्टेबल आसचें हें आमगेलें लायफाचें ध्येय आसता सो दॅट इज वॉट प्रभुपाद सेज दॅट ऑलवेज असोसिएशन डिवोटीज दवराची देवस्थाना एक पाटी पुणी वचपाची वन्स इन अ वीक अटेंड मंगल आरती अटेंड यात्रास attend have Krishna Prasad attend the classes which happen aim म्हळ्यार कसं जालें की we should be in Krishna consciousness आणि when death comes in front of us we should be able to remember the name of the Lord आता मरण वापस वापस येता का अनेक कारण म्हळ्यार कर्म आणि इच्छा
सो आता आय जस्ट मेन्शन टू यू की लास्ट आमगेल मना भितर कसं असतं ताजवेर आमगेल नेक्स्ट इच्छा आमगेल बाकी असते ती इच्छा अँड फॉर दॅट इच्छा पूर्ण करच्या का आमगेल वापस जन्म जाता आणि सेकंड म्हळ्यार आमगेल केलेले कर्म सपोज वी हॅव डन लॉट ऑफ इग्नोरन्स ताजे आमकां फळ मेळटा सो अगेन वी आर गेटिंग बॉर्न आता आमगेल इच्छा आणि आमगेल कर्म हे दोन्ही आमगेल नेक्स्ट जन्म डिसाइड नेक्स्ट जन्म खंय जाता ते डिसाइड करता आता मरणा वेळारी मन आशिल्ले भाव अगेन दॅट ऑल्सो डिसाइड्स नेक्स्ट जन्म आमगेले अवलंबून ताजेर असता आता फॉर एक्झाम्पल कोप असल्यार मस्त कोप असल्यार नेक्स्ट जन्मांतू आम्ही कोपिष्ट जाताची सो इट इज लाईक एन एनिमल विच इज व्हेरी अँग्री आसक्ती असल्यारी तशीची आसक्ती न जन्म जाताची सो इफ यू हॅव टू मच अटॅचमेंट अँड वाय डाईंग ऑल्सो यू से ओ माय गॉड म्हाका हांकां सोडचें ना आय डोंट वॉन्ट टू लीव देम आय वॉन्ट टू लिव आय वॉन्ट टू डू दिस आय वॉन्ट टू डू दॅट अगेन यू आर गिवन अ बर्थ बाय लॉर्ड की जायतं तू वपास वस वपास तुका जाय आशिल्लें पुरें कर सो यू अगेन गेट एन्टँगल्ड इन द सर्कल तर भक्ती असल्यार कसं जाता उच्च जन्म घेताची आणि मोक्ष प्राप्त करचे एक ऑप्शन असता सो देर इज अ चान्स दॅट यू हॅव डन युअर भक्ती आणि भक्ती एकची जे तुम्ही नेक्स्ट जन्म तुमगेले कॅरी फॉरवर्ड जाता सो यू विल टेक तांतू थंय दकुनू स्टार्ट करताची मस्त चेडू आम्ही बघ पळयताची सन्न चेडू व्हायची डायरेक्ट स्टार्टिंग दकुनूची डिवोटी फॅमिली बॉर्न असताची तांगेले देअर जर्नी ऑन कृष्णा कॉन्शियसनेस त्यांना सुरू जाता सो बिकॉज दे हॅव कॅरी फॉरवर्ड तांगे लास्ट जन्माचे पुरे त्यांनी कॅरी फॉरवर्ड केला त्यांची थंय दकून त्यांनी सूर करताची सो लाईक पीपल सम पीपल लाईक मी आय हॅव जस्ट कम इन टू कृष्णा कॉन्शियसनेस 3 years बॅक so that took time to come there and of course it is the blessings of the lord so at least to start your journey हे पुरा आम्ही म्हणूची प्रभुपाद म्हणताची की प्रीचिंग कराची नाव इट इज अ गीता जयंती मंथ विच इज गोइंग ऑन बुक डिस्ट्रीब्युशन मंथ कितले बुक्स डिस्ट्रीब्यूट कराची आणि स्प्रेड दिस की कोणाकय दुसऱ्याक सोलाक तुम्ही टच कराची आणि अंत भितर घेऊन याची आता कृष्ण कसं म्हणता अंतिम क्षणांत तू कसं स्मरण करता ताजवेरी तुगेले मुखारचे जीवनाचे तर नेक्स्ट हें आसता नेक्स्ट लाईफ आता जीवनभर आम्ही ते पाळखा तेन्नाची शेवटी आमकां मना भितरी तांगेले ध्यान जाता नेक्स्ट म्हळ्यार प्रभुपादान दिले 4 points सो प्रभुपाद ऑलवेज सेज आम्ही आत्मा आम्ही शरीर नाही म्हणून सो व्हेरी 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 इम्पॉर्टंट की वी आर द बॉडी वी आर नॉट द बॉडी वी आर द सोल आता मरण हे शरीराचे बदलाव कृष्णाल उडगास काडचे मस्त इम्पॉर्टंट आणि ज्ञान मेळटरीची भय आमगेले मरणाची भय दूर जाता सो वी शुड ऑलवेज रिमेंबर हे मस्त 4 important points की वी शुड ऑलवेज रिमेंबर दिस अँड देन वी विल कम आउट ऑफ द वरीज किंवा स्ट्रेस ऑफ डाईंग आता मेन म्हळ्यार मरणाची तयारी कशी करची म्हणून सो हाऊ वी कॅन बी प्रिपेर्ड की what we should do or how we should be prepared ki tomorrow if there is death then what is that we should do for सगळ्यांक इम्पॉर्टंट आय सेड कृष्ण स्मरण सो कृष्ण स्मरण कृष्णाल स्मरण करचे व्हेरी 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 इम्पॉर्टंट चॅन्टिंग मस्त इम्पॉर्टंट 16 rounds or whatever rounds we are chanting the more we chant the better it is sadhana sadachi sadhana whether we are getting up in the morning or we are doing tulsi arti सांजवेळची तुलसी आरती तुळशी उद्दा घालचे नाम जप इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आय सेट सेवा सम बिट ऑफ सेवा वेदर इट इज सिंपल कॉलिंग सेवा कराची किंवा गो अँड डू फ्लावर सेवा or you do go to the temple and help in the preparation prasad preparation or you go and do the kitchen cleaning seva or washing the vessels of the lord तो सन टेम्पल सेवा मस्त इम्पॉर्टंट साधे जीवन म्हणजे सिंपल लिव्हिंग वेर यू डू युअर बेसिक्स वेर यू अवॉइड इटिंग फूड विच इज तामसीक फूड सो हे पुरे मिनिमम आमकां हे पाथ दवरता आसक्ती उणी करची कशी म्हणून सो वी ऑल हॅव अटॅचमेंट्स वी ऑल आर ह्युमन्स एट द एंड ऑफ द डे माया इज व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग आणि कशी आम्ही हाऊ वी कॅन बी ऑन दिस पाथ इज ओनली थ्रू असोसिएशन ऑफ डिवोटीज आता लास्ट म्हळ्यार मस्त मोस्ट इम्पॉर्टंट इज मृत्यू स्वीकारची
नॅचरली म्हणजे विदाउट एनी टेन्शन की ओ वेन विल इट कम, वेन विल इट कम. सो एक्सेप्टिंग दॅट दिस इज द फॅक्ट ऑफ लाईफ आणि ह्या केन्ना पूण येतलीची आणि तेन्ना आमी हाऊ कॅन आय प्रिपेअर माय सेल्फ दॅट आय टेक द नेम ऑफ द लॉर्ड. ते एक नैसर्गिक म्हणून एक्सेप्ट करून शिला प्रभुपाद म्हणटाची की सर्वश्रेष्ठ मरण म्हळ्यार नाव घेता घेताची मरण येवचें. सो वी शूड प्रिपेअर आवर सेल्फ that how we can take the name of the Lord, that when we are dying, automatically it comes on our lips. So this is a very important teaching by Srila Prabhupada. And I don't know how many of you have seen Srila Prabhupada's last video, which he was there. Very, very, very beautiful. Till the end, he was translating the Bhagavad Gita. तो तातूंत आमकां कसं शिकवण मेळटा की डेली हें प्रॅक्टीस करता. सो एवरी डे वी नीड टू प्रॅक्टीस दीस. सदांची चांग मृत्यूच विचार. सो वी शूड टेक ब्लेसिंग्स ऑफ आवर एन्सेस्टर्स. जपा आणि अहंकार व्हेरी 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 इम्पॉर्टंट इज अहंकार आणि आसक्ती. सो अहंकार, राग, द्वेष हें पुरे दाखून कितले दूर वचचें. शिष्टाष्टकम इज व्हेरी व्हेरी ब्युटिफूल. Listen to the Shishtastakam. Very it will allow you to go away from ahankar, asakti, and take you closer to Krishna. कशी हें पुरे उणी करचें प्रयत्न. इट इज ओनली प्रयत्न दॅट वी कॅन डू. व्हेरी व्हेरी डिफिकल्ट हें पुरे फॉलो करचें. आतां मरणा वेळार कसं जाता. सो वॉट इज इट दॅट हॅपन्स वेन वी आर गोइंग टू डाय. शरिरा भितर बल आमगेलें उणें उणें जाता. मन मस्त दूर धांवता. म्हळ्यार इट थिंक्स ऑफ ऑल ओ गॉड अशें जातलें की तशें जातलें की म्हाका हॉस्पिटलाक घालतलें की म्हाका म्हळ्यार मन मस्त अस्थिर जाता आणि पुरे पोरणे विशयी आलोचन येता, उडगास येता की वॉट डीड आय डू रॉंग, आय शूड नॉट हॅव डन दिस. तो हें पुराय आलोचन सोडून हाऊ वी शूड गो बॅक अँड रिमेंबर कॉन्शियसली की आत्तां आमगेर केन्नाय शरीर आमी सोडचें. इफ वी नो इफ इट इज ड्यू टू ओल्ड एज, इफ इट इज सडन एक्सिडेंट एंड ऑल, इट इज व्हेरी डिफिकल्ट. आत्म शरीर केन्ना सोडतना ते मिनिट इट कॅन बी एनी टाइम. सो कॉन्स्टंट चॅन्टिंग ऑफ द नेम्स ऑफ द लॉर्ड इन द माइंड इज ऑल्सो व्हेरी हेल्पफुल. कृष्ण कसं म्हणटा लास्ट इज दॅट भिव नाका म्हणटा. सो डू नॉट फियर, ही सेज. डू नॉट फियर, जस्ट टेक माय नेम अँड यू विल बी देर. चांग मरण म्हळ्यार कसलें. सो डिफरंट टॉपिक्स. वॉट आर द डिफरंट वेज इन विच आर चांग मरण आयल म्हणटाची. एक म्हळ्यार चॅन्टिंग करता करता अचें मरण येवचें. सेवा करता करता अचें मरण येवचें. आसक्ती मुक्त मरण म्हळ्यार आय डोंट हॅव एनी इच्छा. म्हाका कसलेची हें ना की आय वॉन्टेड दीस, आय वॉन्ट दॅट. खंयचे इच्छा पूर्ती करता म्हणून तें मना भितर ना आसलेली. सो दॅट आसक्ती मुक्त मरण इज व्हेरी व्हेरी चांग मरण. शांतपणान. सो यू हॅव युअर माइंड विच इज टोटली क्लियर. भंय करना अशी. सो वी आर नॉट स्कॅर्ड. यू हॅव रेड प्रभुपाद्स भगवद गीता, यू हॅव रेड द भागवतम. रियल मिनींग ऑफ लायफ कसं म्हणून आमकां गोतस आसता. तेन्ना आमकां भंय ना जाता. सो दॅट इज ऑल्सो व्हेरी गुड डेथ. आणि लास्ट म्हळ्यार मोस्ट इम्पॉर्टंट अगेन देवाल नाव घेता घेता जायलेलें मरण. सो दॅट इज द मोस्ट बेस्ट डेथ. आतां ज्ञान म्हळ्यार हाऊ टू गो फ्रॉम अज्ञान टू ज्ञान अँड फियर कशें भायर करचें तें मस्त इम्पॉर्टंट. आणि उपाय कसो जाल्यार इट्स ओनली ज्ञान अँड भक्ती. तो मरणा खरे अर्थू खंयच्यान कळटा. शरीराचे अंत, आत्माची मुक्ती आणि ज्ञान आणि भक्ती. सो दीज आर द 3-4 थिंग्स विच विल टेल अस द रियल वॉट इज डेथ. हें मस्त इम्पॉर्टंट. आणि लास्ट म्हळ्यार इट इज शिकवण आमकां फायनल वॉट इज इट दॅट वी लर्न फ्रॉम ऑल दीस एंटायर वॉट इज डेथ अँड ऑल दीस श्लोकास फ्रॉम द भगवद गीता की जीवन आमकां एक अवेरनेसान म्हळ्यार कॉन्स्टंटली अवेर ऑफ कृष्णा तशें आमकां आसून म्हळ्यार अवेरनेस आसून आमी वांचका भक्ती भावेन राबका म्हळ्यार भक्ती कंटिन्युअसली वी नीड टू बी इन डिवोशन. शुद्ध जीवन आसता पुरी विथ फुल प्युरिटी वी शुड लिव. मृत्यू हें शेवट न्हय म्हळ्यार इट्स नॉट द एंड ऑफ द लायफ. आणि
नित्य आत्मा नवी म्हळ्यार आत्मा इज अमर आणि ताजी नवे नवे यात्रा वता आसता आणि लास्ट म्हळ्यार गीता सार केल्ले ना म्हळ्यार बाय व्हेरी नायस चॅन्टिंग अँड रिडींग विच यू आर डुईंग ताजें व्हेरी इम्पॉर्टंटली की आमगेले मृत्यूचे भय हे नश्ट जाता. So, last 15.6, if we have to say, the supreme abode of mind is not illuminated by the sun or the moon, not by fire or electricity, but those who reach it never return to this material world. So, this is 15.6. Last 15.6 श्लोका केन्नाय आमी उडग आसता वर का आनी हे आमगेले मेन एम आसता की कृष्णा धामान तूं वापास वचचें जन्म आणि मृत्यू हाचे चक्रा देखून भायर येवचे म्हणजे संपूर्ण जाता वेन वी गो बॅक टू हिज धाम गोलोक धाम और वैकुंठा तेन्ना आमगेले हे जन्म आणि मृत्यू हाचे चक्र आमगेले संपूर्ण जाता. सो विथ दॅट आय विल स्टॉप हियर फॉर एनी क्वेश्चन्स.